So I am very much passionate about all this stuff. So this was my very first experience and it was really great. Got to know about many new things. So overall it was really हा आमचा पहिला वर्कशॉप होता ॲस्ट्रॉनॉमी संबंधित आणि आम्हाला बरीच माहिती मिळाली आणि स्पेशली सॅटर्नचे रिंग्स बघायला मिळाले, ज्युपिटर आणि व्हीनस हे थोडे डिटेलमध्ये बघायला मिळाले आणि मूनचे 100x मॅक्सिमम आम्हाला बघायला मिळालं. तर मजा आली एकंदरीत. आणि इम्प्रूव्हमेंट्स करता केव्हाही स्कोप असतोच आणि आजचा फीडबॅक म्हणजे त्या इम्प्रूव्हमेंट संबंधित माझा असा असणार की जेव्हा आपण एक पर्टिक्युलर इव्हेंट फॉर एक्झाम्पल मिटिओराईट शॉर आपण बघण्यास इच्छुक होतो, ते आपल्याला बऱ्यापैकी दिसले नाही पण त्या दरम्यान आपण एंगेज करू शकत होतो. दॅट्स ऑल. अदरवाईज वी रिअली एन्जॉयड, थॉरोली एन्जॉयड. या, थँक्यू सो मच.